हॅलो स्टुडंट, वेलकम टू ऑल. आजच्या या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण एन्व्हायरमेंटल स्टडीज या सब्जेक्टचा युनिट नंबर 2 एनर्जी रिसोर्सेस आपण पाहणार आहोत. फर्स्ट आपण या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण काय शिकणार आहोत याचे कंटेंट पाहूया. फर्स्ट आपण पाहणार आहोत नॅचरल रिसोर्सेस. यामध्ये आपण फॉरेस्ट रिसोर्सेस, वॉटर रिसोर्सेस, एनर्जी रिसोर्सेस, लँड रिसोर्सेस आणि मिनरल रिसोर्सेस याबद्दल माहिती घेणार आहोत. नेक्स्ट पॉइंट आपण पाहणार आहोत रिन्युएबल अँड नॉन रिन्युएबल अँड सायक्लिक रिसोर्सेस. नेक्स्ट आपण पाहणार आहोत कॉज अँड इफेक्ट ऑफ डिप्लेशन ऑफ रिसोर्सेस. नेक्स्ट एनर्जी फॉर्म्स कन्व्हेन्शनल आणि नॉन कन्व्हेन्शनल. नेक्स्ट प्रेझेंट ग्लोबल एनर्जी यूज अँड फ्युचर डिमांड. नेक्स्ट पॉइंट आपण पाहणार आहोत एनर्जी कन्झर्वेशन. नेक्स्ट ओव्हर यूज ऑफ नॅचरल रिसोर्सेस अँड इट्स इम्पॅक्ट ऑन एन्व्हायरमेंट. हे सगळे आपण पॉइंट वन बाय वन पाहणार आहोत. फर्स्ट आपण पाहूया नॅचरल रिसोर्सेस. अ नॅचरल रिसोर्सेस इज एनिथिंग दॅट वी कॅन यूज विच कम फ्रॉम अ नेचर. नॅचरल रिसोर्सेस आपण त्याला नैसर्गिक साधने असे म्हणतो. निसर्गामधून जे काही आपल्याला मिळतं त्याचा आपण वापर करतो त्याला आपण काय म्हणतो, नॅचरल रिसोर्सेस म्हणतो. हे जे काही नॅचरल रिसोर्सेस आहेत ते आपण बनवू शकत नाही, परंतु ते आपण निसर्गातून एकत्र करू शकतो आणि त्यांचा वापर करू शकतो. आता हे जे काही नॅचरल रिसोर्सेस आहेत त्यांची उदाहरणे काय आहेत, तर एअर आहे, वॉटर आहे, वूड आहे, कोल आहे, ऑइल आहे, सोलर एनर्जी आहे, विंड एनर्जी आहे. हे जे काही सर्व आहे ते आपल्याला कुठून मिळतं, तर निसर्गामधून मिळतं. आता हे जे काही नॅचरल रिसोर्सेस आहे त्यांचे 6 टाईप्स आहेत. ते कोणकोणते, तर फॉरेस्ट रिसोर्सेस, वॉटर रिसोर्सेस, एनर्जी रिसोर्सेस, लँड रिसोर्सेस आणि मिनरल रिसोर्सेस. हे जे काही नॅचरल रिसोर्सेसचे टाईप आहेत ते आपण वन बाय वन पाहूया. फर्स्ट आपण पाहूया फॉरेस्ट रिसोर्सेस. इंडिया हॅज अ रिच फ्लोरा अँड फॉना. भारतामध्ये जी जंगले आहेत त्यामध्ये मोठ्या प्रमाणात फ्लोरा अँड फौना म्हणजेच वनस्पती आणि प्राणी हे मोठ्या प्रमाणात आहेत. फॉरेस्ट आर कॉल्ड अर्थ लंग्स. फॉरेस्टना म्हणजेच जंगलांनाच पृथ्वीचे फुफ्फुसे असे सुद्धा म्हणतात. फॉरेस्ट प्रोव्हाइड वूड विच इज युज्ड ॲज अ फ्युएल रॉ मटेरियल फॉर व्हेरियस इंडस्ट्रीज. फॉरेस्टमधून आपल्याला काय मिळतं, तर लाकूड मिळतं. ते लाकूड इंधन म्हणून किंवा वेगवेगळ्या इंडस्ट्रीमध्ये रॉ मटेरियल म्हणून त्या लाकडाचा उपयोग करतात. बांबूज आर कॉल्ड अ पुअर मॅन टिम्बर आर युज्ड इन वॉलिंग, रूफिंग एटसेट्रा. जंगलामधून मिळणारा जो बांबू आहे त्याला पुअर मॅन टिम्बर असं म्हणलं जातं. त्याचा उपयोग माणूस घर बांधण्यासाठी करतो. फॉरेस्ट ऑल्सो प्रोव्हाइड मायनर फॉरेस्ट प्रोडक्ट्स सच ॲज गम्स, रबर, रेझिन्स, डायज, सॅन्डल वूड, कुकिंग ऑइल, मेडिसिन अँड स्पाइसेस. Environmentalist says that we should ideally have 33% cover of a forest, but in recent survey it has been estimated to be 12%. म्हणजेच काय, तर पर्यावरण तज्ञांच्या मते पृथ्वीचा 33% भूभाग हा जंगलांनी व्यापलेला पाहिजे, परंतु आत्ताच झालेल्या एका सर्वेनुसार असं आढळण्यात आलं आहे की जंगले ही फक्त 12%च पृथ्वीवरती शिल्लक राहिलेली आहेत. त्यामुळं आपणाला हे जे काही फॉरेस्ट रिसोर्सेस शिल्लक राहिलेले आहेत त्यांचं जतन करणं हे आवश्यक आहे. नेक्स्ट आपण पाहूया फंक्शन अँड बेनिफिट ऑफ फॉरेस्ट रिसोर्सेस. आता फॉरेस्ट रिसोर्सेसचे फायदे आणि कार्ये काय आहेत ते आपण पाहूया. वाइल्डरनेस प्रोटेक्शन अँड अस्थेटिक्स. म्हणजेच काय, जंगलामध्ये जे काही वन्य पशु राहतात त्यांचं संरक्षण कोण करतं, तर फॉरेस्ट करतं. अस्थेटिक म्हणजे सौंदर्य. निसर्गाच्या सौंदर्याचा आपण अनुभव घ्यायचा असेल तर आपणाला जंगले ही उपयोगी पडतात. नेक्स्ट फंक्शन आहे वॉटरशेड प्रोटेक्शन. वॉटरशेड प्रोटेक्शन म्हणजे काय, जो पाणलोट क्षेत्र आहे त्या पाणलोट क्षेत्राचं संरक्षण. आता जंगलामुळं काय होतं, जर जमिनीवरून वाहणारे पाणी आहे ते कमी होतं, अडवलं जातं. त्यामुळं काय होतं, पाणलोट क्षेत्राचा मोठ्या प्रमाणात विकास होतो. नेक्स्ट फंक्शन आहे फॉरेस्टचं ॲटमॉस्फेरिक नॉर्मलायझेशन. म्हणजेच काय, वातावरणाचं तापमान नियंत्रित राखणं. वातावरणामध्ये असणारा जो काही कार्बन डायऑक्साईड हा वायू आहे त्यामुळं काय होतं, तर वातावरणाचं तापमान वाढतं.
परंतु जंगले काय करतात, हा कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात आणि ऑक्सिजन रिलीज करतात. त्यामुळे काय होतं तर वातावरणाचं एक टेम्परेचर मेंटेन केलं जातं आणि त्याच प्रोसेसला काय म्हणतात तर ॲटमॉस्फेरिक नॉर्मलायझेशन. नेक्स्ट फॉरेस्टचं फंक्शन आहे ते आहे इरोजन कंट्रोल. इरोजन म्हणजे जमिनीची धूप. पावसाच्या पाण्याबरोबर जमिनीवरची जी माती वाहून जाते ते थांबवण्याचं काम कोण करतात तर जंगले करतात. झाडाची मुळे काय करतात ती जमिनीची जी माती आहे ती घट्ट धरून ठेवतात. त्यामुळं ती पावसाच्या पाण्याबरोबर वाहून जाण्याची शक्यता कमी होते. अशा प्रकारे मृदेची जी धूप आहे ती जंगलामुळे थांबवली जाते. नेक्स्ट आहे मेंटेन सॉइल फर्टिलिटी अँड स्टॅबिलिटी. जंगलांमुळे काय होतं जमिनीची सुपीकता ही टिकून राहते. तसंच जंगलांचा लोकल यूज सुद्धा आहे. प्रोव्हाइड फूड फॉर ॲनिमल्स, टिंबर फॉर कन्स्ट्रक्शन, फायबर फॉर वेविंग ऑफ रोप्स अँड नेट. नेक्स्ट आपण नॅचरल रिसोर्स पाहूया, तो आहे वॉटर रिसोर्सेस. वॉटर इज अन व्हायटल नॅचरल रिसोर्सेस ऑन दिस अर्थ ऑन विच ऑल लाईफ्स डिपेंड. Most of animal and plant have 60 to 65% of water in their body. आता जवळपास सर्व प्राणी आणि वनस्पती आहे त्यांच्या शरीरामध्ये 60 ते 65% त्यांच्या शरीरामध्ये पाणी असतं. About 71% of the earth surface covered by a water. पृथ्वीचा जो एकूण भूभाग आहे त्यापैकी 71% भाग हा पाण्याने व्यापलेला आहे. पृथ्वीवरती हे जे 71% पाणी आहे त्या पाण्यापैकी 97.5% पाणी हे खारं पाणी आहे आणि फक्त 2.5% इतकंच पाणी हे गोड पाणी आहे. नेक्स्ट नॅचरल रिसोर्स आपण पाहूया एनर्जी रिसोर्सेस. आता सुरुवातीला आपण एनर्जी रिसोर्सेस म्हणजे काय बघूया. अ नॅचरल रिसोर्सेस दॅट कॅन बी कन्व्हर्टेड बाय ह्युमन इनटू अ फॉर्म ऑफ एनर्जी इन ऑर्डर टू डू अ युजफुल वर्क. एनर्जी रिसोर्सेस आहेत त्याचे 2 टाईप आहेत. ते कोणते तर रिन्युएबल रिसोर्सेस ऑफ एनर्जी आणि नॉन रिन्युएबल रिसोर्सेस ऑफ एनर्जी. फर्स्ट आपण रिन्युएबल रिसोर्सेस ऑफ एनर्जी म्हणजे काय ते पाहूया. अ एनर्जी रिसोर्सेस दॅट कॅन बी युज्ड अँड रिप्लेस्ड इन अ नेचर इन शॉर्ट पिरियड ऑफ अ टाइम. रिन्युएबल रिसोर्सेस म्हणजे काय, असे रिसोर्सेस जे कितीही वापरले तरी निसर्गामध्ये ते नॅचरली तयार होत राहतात, त्यांना आपण म्हणतो रिन्युएबल रिसोर्सेस. आता याची उदाहरणे काय आहेत तर सनलाईट आहे, वारा आहे, रेन आहे, टाइड्स आहे. हे सर्व काय आहे तर रिन्युएबल रिसोर्सेस ऑफ एनर्जी. सनलाईट, वारा, पाऊस हे कितीही वेळा आपण वापरलं तरी निसर्गामध्ये ते परत तयार होत असतात. आता नेक्स्ट आपण पाहूया non-renewable resources of energy. These are energy resources that cannot be replaced naturally after they have been used or need 1,000 to million years to be replaced. आता नॉन रिन्युएबल रिसोर्सेस आहेत ते एकदा जर वापरले तरी नॅचरली ते रिप्लेस होऊ शकत नाहीत किंवा त्यांना हजारो वर्षे ते तयार होण्यासाठी लागतात. अशा जे काही रिसोर्सेस आहेत त्यांना आपण काय म्हणतो नॉन रिन्युएबल रिसोर्सेस. आता याचं एक्झाम्पल काय आहे फॉसल फ्युएल, म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो जीवाश्म इंधने. म्हणजेच काय तर पेट्रोल, डिझेल, केरोसिन हे सगळे काय आहे तर फॉसल फ्युएल आहे. आता नेक्स्ट आपण पाहूया लँड रिसोर्सेस. लँड रिसोर्सेस मीन्स द लँड दॅट इज अवेलेबल फॉर एक्सप्लॉयटेशन. लँड रिसोर्सेस म्हणजे काय, पृथ्वीवरचा जी जागा त्या जागेचा वापर आपण शेतीसाठी किंवा इंडस्ट्रीसाठी करू शकतो अशी जागा म्हणजेच काय लँड रिसोर्सेस. द लँड रिसोर्सेस कॉन्स्टिट्यूट द सरफेस ऑफ अर्थ दॅट इज नॉट कवर्ड बाय अ वॉटर. म्हणजेच काय लँड रिसोर्सेस म्हणजे पृथ्वीचा असा भाग जो पाण्याने व्यापलेला नाही. इन इंडिया लँड रिसोर्सेस आर सेगमेंटेड इंटू द डिफरंट कॅटेगरीज. भारतामध्ये लँड रिसोर्सेस आहे त्याचं वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये विभागणी केलेली आहे. त्यापैकी 43% भूभाग आहे भारताचा तो प्लेन आहे. 30% भूभाग हा माउंटन म्हणजे पर्वतमय आहे. 27% भारताचा भूभाग हा प्लॅटियस आहे म्हणजे तो पठारमय आहे. द मिनिमम 200 years टाइम रिक्वायर्ड फॉर द फॉर्मेशन ऑफ 1 inch ऑफ द टॉप सॉइल. मातीचा 1 इंचाचा थर पृथ्वीवरती तयार होण्यासाठी जवळजवळ 200 वर्षाचा कालावधी लागतो. नेक्स्ट आपण पाहूया मिनरल रिसोर्सेस म्हणजे खनिज साधने. अ मिनरल इज अ नॅचरली ऑकरिंग केमिकल सबस्टन्स फॉर्मड थ्रू अ बायोजिओकेमिकल प्रोसेस.
having individually chemical composition, highly ordered atomic structure and specific physical properties. मिनरल म्हणजेच आपण त्याला खनिजे म्हणतो, हा एक रासायनिक पदार्थ आहे. तो बायोजिओकेमिकल म्हणजे जैव रासायनिक पद्धतीद्वारे तो तयार होतो. मिनरल्स आर vital raw materials for many basic industries and a major resource for development. There are 5,300 known mineral species. पृथ्वीवरती जवळपास 5,300 प्रकारच्या खनिजे अस्तित्वात आहेत. ह्या सर्व खनिजांचं 4 कॅटेगरीमध्ये विभाजन केलेलं आहे. फर्स्ट आहे ते मेटल्स. आता याची मेटलची एक्झाम्पल काय आहे तर ॲल्युमिनियम, आयर्न, कॉपर यासारखी जी खनिजे आहेत त्यांना आपण म्हणतो मेटल. नेक्स्ट आहे इंडस्ट्रियल मिनरल. त्यामध्ये आहे लाईम, पोटॅश हे इंडस्ट्रीसाठी लागणारे काही मिनरल्स आहेत. नेक्स्ट आहे कंस्ट्रक्शन मिनरल्स. यामध्ये सँड, स्टोन म्हणजे बांधकामासाठी लागणारी जी काही खनिजे आहेत ते सँड आहे, स्टोन आहे. नेक्स्ट आहे फ्युएल एनर्जी मिनरल्स. यामध्ये युरेनियम आहे, पेट्रोलियम आहे. अशा ह्या 4 प्रकारामध्ये खनिजांची विभागणी केलेली आहे. नेक्स्ट आपण बघूया बेसिक्स ऑफ मायनिंग ॲक्टिव्हिटी. पृथ्वीवरती जी काही खनिजे अस्तित्वात आहेत, मिनरल्स अस्तित्वात आहेत, ती मिळवण्यासाठी आपल्याला मायनिंग करावी लागते. त्याबद्दल थोडक्यात आपण माहिती घेऊया. मायनिंग इज अ प्रोसेस ऑफ रिमूव्हिंग ओर्स फ्रॉम अ एरिया विच इज व्हेरी मच बिलो अ ग्राउंड लेवल. मायनिंग ही अशी पद्धत आहे, पृथ्वीवरचा जो कठीण भाग आहे तो रिमूव्ह करण्याची जी काही प्रोसेस आहे त्याला आपण मायनिंग म्हणतो. इट इज द एक्सट्रॅक्शन ऑफ व्हॅल्युएबल मिनरल्स फ्रॉम द अर्थ. मायनिंग कॅन बी कॅरीड आउट इन 2 ways. मायनिंग हे 2 प्रकारे केलं जातं. फर्स्ट आहे सरफेस मायनिंग, इन विच सॉइल अँड रॉक ओव्हरलाइंग द मिनरल्स डिपॉझिट आर रिमूव्ड. सरफेस मायनिंग मध्ये काय केलं जातं, ज्या मिनरल्स वरती सॉइल आणि रॉकचा जो काही थर आहे तो रिमूव्ह केला जातो आणि मिनरल्स मिळवले जातात. अशा प्रकारच्या मायनिंगला सरफेस मायनिंग म्हणतात. आता नेक्स्ट टाईप आहे मायनिंगचा सब सरफेस मायनिंग. सब सरफेस मायनिंग इट इज अ कन्सिस्ट ऑफ डिगिंग टनल और शाफ्ट इनटू द अर्थ टू ऑब्टेन द मिनरल्स. यामध्ये मिनरल्स मिळवण्यासाठी टनल्स खोदला जातो. आता यामध्ये माइन सेफ्टी इज अ कंटिन्युअस इश्यू इन अ मायनिंग इंडस्ट्री. मायनिंग इंडस्ट्रीमध्ये माइन सेफ्टी हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण आपण ऐकलं असेल की मायनिंगमध्ये मोठ्या प्रमाणात ॲक्सिडेंट होत असतात, त्यामुळं मोठ्या प्रमाणात जीवितहानी होत असते. मायनिंग व्हेंटिलेशन इज अ मेजर सेफ्टी कन्सर्न फॉर मायनर्स. मायनिंगमध्ये जे काही कामगार काम करत असतात त्यांच्या सुरक्षिततेसाठी मायनिंग व्हेंटिलेशन हे महत्त्वाचं असतं. कारण आता नेक्स्ट पॉईंट आपण पाहूया रिन्युएबल, नॉन रिन्युएबल आणि सायक्लिक रिसोर्सेस. फर्स्ट आपण पाहूया रिन्युएबल रिसोर्सेस. एनर्जी रिसोर्सेस दॅट कॅन बी युज्ड अँड रिप्लेस्ड नॅचरली. रिन्युएबल रिसोर्सेस म्हणजे काय, असे एनर्जी रिसोर्सेस ज्यांचा वापर आपण पुन्हा पुन्हा केला तरी सुद्धा ते संपत नाहीत किंवा ते नॅचरली रिप्लेस होतात. आता याचं एक्झाम्पल आहे सनलाईट आहे, विंड आहे, रेन आहे, टाईल्स, टिंबर हे सगळे रिन्युएबल रिसोर्सेसची एक्झाम्पल आहेत. नेक्स्ट आपण पाहूया नॉन रिन्युएबल रिसोर्सेस. Resources that cannot be replaced naturally after they have been used or need 1,000 to million years to be replaced. म्हणजेच काय, नॉन रिन्युएबल रिसोर्सेस असे रिसोर्सेस ते नॅचरली रिप्लेस होऊ शकत नाहीत किंवा ते तयार होण्यासाठी हजारो वर्षाचा कालावधी लागतो. आता नॉन रिन्युएबल रिसोर्सेसची उदाहरणे काय आहेत तर फॉसल फ्युएल जसं की कोल, पेट्रोलियम आणि नॅचरल गॅस. आता नेक्स्ट आपण पाहूया सायकलिक रिसोर्सेस म्हणजे काय. द रिसोर्सेस विच कॅन बी युज्ड अगेन अँड अगेन पासिंग थ्रू सम प्रोसेसेस आर नोन ॲज अ सायक्लिक रिसोर्सेस. इट मीन दॅट फॉर अ सर्टन रिसोर्सेस देअर इज नो फायनल यूज ॲज दे कॅन बी युज्ड कंटिन्युअसली. म्हणजे एखाद्या रिसोर्सेसचा आपण पुन्हा पुन्हा वापर करत असू त्यांना आपण त्या रिसोर्सेसना आपण सायक्लिक रिसोर्सेस म्हणू शकतो. याचं एक उदाहरण आहे वॉटर. आता आपण ते कसं आपण पाहू. इट इज युज्ड इन इंडस्ट्री अँड डोमेस्टिक पर्पजेस, कॅन बी क्लीन्ड अँड युज्ड अगेन फॉर सिमिलर ऑर अदर पर्पजेस.
म्हणजे पाण्याचा वापर आपण इंडस्ट्री किंवा घरगुती कामासाठी करू शकतो. आता यामधून तयार होणारे जे काही ड्रेन वॉटर आहे त्याच्यावरती परत ट्रीटमेंट करून किंवा त्यांना परत क्लीन करून त्याचा वापर पुन्हा दुसऱ्या कामासाठी किंवा त्याच कामासाठी त्या पाण्याचा आपण वापर करू शकतो. नेक्स्ट आपण पाहूया कॉज अँड इफेक्ट ऑफ डिप्लेशन ऑफ रिसोर्सेस. म्हणजेच काय, जे काही नॅचरल रिसोर्सेस आहेत त्यांचा ऱ्हास होण्याची कारणे आणि परिणाम काय आहेत ते. इन्क्रीज इन वर्ल्ड पॉप्युलेशन कॉजेस ग्रोइंग डिमांड फॉर नॅचरल रिसोर्सेस. दीज रिसोर्सेस आर कन्झ्युम्ड ॲट लार्जर स्केल. आता जे काही नॅचरल रिसोर्सेस आहेत आपण पाहिले त्यांचा ऱ्हास होण्याचं किंवा ते संपण्याचं महत्त्वाचं कारण काय आहे तर पॉप्युलेशन. हे जे नॅचरल रिसोर्सेस आहेत ते मोठ्या प्रमाणात कन्झ्युम केले जातात. नॉन रिन्युएबल रिसोर्सेस आर अ लिमिटेड. आफ्टर सम टाइम these resources get exhausted. Hence there is a need for conservation of these natural resources. जे नॉन रिन्युएबल रिसोर्सेस आहेत जसे की पेट्रोल, डिझेल, केरोसिन, कोल हे मर्यादित स्वरूपात आहेत. काही काळानंतर ते संपण्याच्या मार्गावरती आहेत. आपण हे जे नॉन रिन्युएबल नॅचरल रिसोर्सेस आहेत त्यांचे संरक्षण करणे हे गरजेचं आहे. वी मस्ट एन्श्युअर अ बॅलन्स बिटवीन पॉप्युलेशन ग्रोथ अँड युटिलायझेशन ऑफ अ नॅचरल रिसोर्सेस. जे काही नॅचरल रिसोर्सेस आहेत त्यांचा ऱ्हास होण्यापासून वाचण्यासाठी आपल्याला पॉप्युलेशन आणि युटिलायझेशन ऑफ नॅचरल रिसोर्सेस या दोघांमध्ये बॅलन्स करणे गरजेचं आहे. फर्स्ट आपण पाहूया डिप्लेशन ऑफ फॉरेस्ट रिसोर्सेस. फर्स्ट आपण पाहूया त्याची कारणे काय आहेत ते. क्लिअरिंग अ फॉरेस्ट फॉर ॲग्रिकल्चर रिजन स्पेशली नियर अ रेन फॉरेस्ट एरिया. जगामध्ये मोठ्या प्रमाणात जंगले तोडून त्या जागेचा वापर शेतीसाठी केला गेला. त्यामुळे जंगलांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. ॲक्वेजिशन ऑफ लँड फॉर डेव्हलपमेंट ऑफ इंडस्ट्री अँड अर्बन डेव्हलपमेंट. ड्युरिंग द कंस्ट्रक्शन ऑफ अ बिग डॅम फॉरेस्ट लँड गेट सबमर्ज्ड. डिफॉरेस्टेशन मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे त्याचे परिणाम काय होतात ते आता आपण पाहूया. ड्यू टू फॉरेस्ट डिप्लेशन राईज इन अ पर्सेंटेज ऑफ CO2 इन ॲटमॉस्फिअर. change in a water cycle, increase in a soil erosion and decrease in a biodiversity. आता जंगलतोडीचा दुष्परिणाम काय झाला आहे तर वातावरणामध्ये कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. त्यामुळे पृथ्वीचं तापमान हे जास्त उबदार झालेलं आहे. जमिनीची मोठ्या प्रमाणात धूप झालेली आहे आणि बायोडायव्हर्सिटी म्हणजे आपण त्याला जैवविविधता म्हणतो ती सुद्धा कमी झालेली आहे. डिफॉरेस्टेशन इथं बिग कॉज ऑफ ग्लोबल वॉर्मिंग. आता जी काही जंगल तोड झाली आता सगळ्यात मोठा इफेक्ट आता आपणास पाहावयास मिळत आहे ते आहे ग्लोबल वॉर्मिंग. ग्लोबल वॉर्मिंग म्हणजे जागतिक तापमान वाढ. आता आपण बघूया डिप्लेशन ऑफ वॉटर रिसोर्सेस. आता पहिला आपण कारणे बघूया याची काय आहेत ते. इंडस्ट्रियल वेस्ट वॉटर रिलीज्ड इन अ वॉटर resources. Disposal of municipal waste in a river and nearby ponds causes a major loss of pure water. म्हणजे काय, शहरामध्ये तयार होणारा जो काही कचरा आहे तो डायरेक्ट नदींमध्ये टाकला जातो. ओव्हर एक्सप्लॉयटेशन ऑफ सरफेस आणि ग्राउंड वॉटर. वॉटर रिसोर्सेस नष्ट होण्याचं सगळ्यात मोठं कारण काय तर ओव्हर एक्सप्लॉयटेशन म्हणजे पाण्याचा हा अतिवापर. ड्रॉट अँड चेंज इन अ वेदर पॅटर्न आर रिस्पॉन्सिबल फॉर वॉटर डिप्लेशन इन सम एरिया. पृथ्वीवरील काही भागामध्ये वारंवार पडणारा दुष्काळ किंवा बदलत जाणारं वातावरण हे सुद्धा वॉटर रिसोर्सेसचा नाश होण्यामागे महत्वाचं कारण आहे. आता वॉटर रिसोर्सेसचं डिप्लेशन झाल्यामुळे त्याचे परिणाम काय झाले हे आता आपण पाहूया. अकॉर्डिंग टू सर्वे बाय FAO फूड अँड ॲग्रिकल्चर ऑर्गनायझेशन ऑलमोस्ट 20% ऑफ अर्थ पॉप्युलेशन आर एक्सप्रेसिंग वॉटर स्कॅर्सिटी. FAOच्या मते पृथ्वीवरती जवळपास 20% जी पॉप्युलेशन आहे पाण्याचे त्यांना दुर्भिक्ष जाणवत आहे. ॲग्रिकल्चर प्रोडक्टिव्हिटी लॉस अँड इन्क्रीज इन फूड प्राइजेस. आता वॉटरचं डिप्लेशन झाल्यामुळं काय होतं, शेतीमधून जे येणारं उत्पादन आहे ते घटतं. तसंच काय होतं तर अन्नधान्याच्या किमतीमध्ये उच्चांकी वाढ होते. इन्क्रीज्ड पुअर्टी पॉप्युलेशन मायग्रेशन. वॉटर रिसोर्सेसचं डिप्लेशन झाल्यामुळं गरिबी वाढते तसेच पॉप्युलेशन मायग्रेशन होतं. ड्युरिंग समर अँड ड्रॉट लॉस ऑफ लाईव्हस्टॉक अफेक्ट्स अ लोकल इकॉनॉमी. आता नेक्स्ट आपण पाहूया डिप्लेशन ऑफ अ सॉइल रिसोर्सेस. सुरुवातीला सॉइल रिसोर्सेसचं डिप्लेशन होण्याची कारणे पाहूया. डिफॉरेस्टेशन. अ लार्ज अमाउंट ऑफ डिफॉरेस्टेशन कॉजेस अ लॉस ऑफ टॉप सॉइल फ्रॉम रेन अँड विंड.
आता डिफॉरेस्टेशन म्हणजे आपण त्याला जंगलतोड म्हणतो. जंगलतोड झाल्यामुळे काय होतं, जमिनीवरून जे वाहणारं पाणी आहे त्याबरोबर काय होते, माती वाहून जाते. तसंच वाऱ्यामुळे सुद्धा माती वाहून जाते. सॉइलचं इरोजन मोठ्या प्रमाणात होतं. नेक्स्ट आहे ओव्हरग्रेझिंग कॉजेस लॉस ऑफ टॉप सॉइल. ओव्हरग्रेझिंग म्हणजे अतिचरण. जे पाळीव प्राणी आहेत मोठ्या प्रमाणात ते चरल्यामुळं काय होतं, जमिनीवरची जी टॉप सॉइल आहे त्याला हानी पोहोचते. आता पृथ्वीवरती जे काही गवत आहे ते काय करतं, ते जमिनीची जी काही माती आहे ती घट्ट पकडून ठेवण्याचं काम करतं. परंतु पाळीव प्राण्याची संख्या वाढल्यामुळं काय होतं, ते जे गवत आहे त्याचं अति प्रमाणात चरण होतं आणि त्यामुळं काय होतं, सॉइल आहे ती उघडी पडली जाते. त्यामुळं त्याचं डिप्लेशन मोठ्या प्रमाणात होतं. सॉइल रिसोर्सेसच्या डिप्लेशनचा नेक्स्ट कॉज आहे सेटलमेंट ऑफ एन्व्हायरमेंटल पोल्युटंट ऑन अ सॉइल. नेक्स्ट आहे ओव्हर यूज ऑफ इरिगेशन अँड केमिकल इन ॲग्रिकल्चर लीड्स टू लॉस ऑफ क्वालिटी ऑफ अ सॉइल. म्हणजेच काय, मोठ्या प्रमाणात शेती करत असताना मोठ्या प्रमाणात केमिकल्स असतील, फर्टिलायझर असतील किंवा पाण्याचा अतिवापर केल्यामुळं ती जी जमीन आहे ती काय होते, नापीक होण्याचा मोठ्या प्रमाणात संभव असतो. आता सॉइल रिसोर्सेस डिप्लेशनचे आपण इफेक्ट पाहूया. रिड्यूस अ क्रॉप प्रोडक्शन म्हणजेच काय, जमिनीची पीक उत्पादन क्षमता घटते. नेक्स्ट आहे लोअर सरफेस वॉटर क्वालिटी. जमिनीच्या अंतर्गत भागामध्ये आपण त्याला ग्राउंड वॉटर म्हणतो. ती ग्राउंड वॉटरची क्वालिटी आहे ती खराब होते, कारण जेव्हा आपण शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात केमिकल किंवा रासायनिक खते वापरतो, ती काय करतात, पावसाच्या पाण्यात मिसळतात आणि तेच पाणी ॲज अ ग्राउंड वॉटर म्हणून जमिनीच्या अंतर्भागात जातं आणि असं पाणी हे प्रदूषित असतं. नेक्स्ट आपण पाहूया डिप्लेशन ऑफ मिनरल रिसोर्सेस. फर्स्ट आपण पाहूया कॉजेस. इन्क्रीज्ड डिमांड फॉर अ मिनरल ड्यू टू इंडस्ट्रियल रिव्होल्युशन. आता सगळ्यात मोठं मिनरल रिसोर्सेसचं डिप्लेशन होण्याचं प्रमुख कारण आहे मिनरल रिसोर्सेसची इन्क्रीज्ड डिमांड. ड्यू टू पॉप्युलेशन एक्सप्लोजन, लार्ज स्केल एक्सप्लॉटेशन ऑफ मिनरल्स, स्पेशली बिल्डिंग मटेरियल्स, एव्हर इन्क्रीजिंग डिमांड. मोठ्या प्रमाणात लोकसंख्या वाढ झाल्यामुळं बिल्डिंग मटेरियलसाठी लागणारी जी काही मिनरल्स आहे, जसं सँड आहे, स्टोन आहे, यांचं मायनिंग मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. लेस रिसायकलिंग अँड रियूज. आता हे जे मिनरल रिसोर्सेस आहे ते मोठ्या प्रमाणात रिसायकल केले जात नाहीत किंवा रियूज केले जात नाही. हे सुद्धा मिनरल रिसोर्सेसच्या ऱ्हासांचं कारण आहे. आता मिनरल रिसोर्सच्या डिप्लेशनचे आपण परिणाम पाहूया. इकॉनॉमी स्लो डाऊन अँड सबसिक्वेंटली रिडक्शन इन अ ग्रोथ ऑफ नेशन. आता मिनरल रिसोर्सेसचं मोठ्या प्रमाणात डिप्लेशन झाल्यामुळे काय होतं, त्या देशाची अर्थगती मंदावते. नेक्स्ट इफेक्ट आहे एन्व्हायरमेंटल डिग्रेडेशन टेक्स प्लेस ड्यू टू एव्हर इन्क्रीज्ड प्रेशर ऑफ एक्सप्लोरेशन अँड मायनिंग ॲक्टिव्हिटीज कंटिन्युअसली. आता मोठ्या प्रमाणात मिनरल रिसोर्सेसचं डिग्रेडेशन झाल्यामुळं ती परत मिळवण्यासाठी मोठ्या प्रमाणात मायनिंग ॲक्टिव्हिटी केल्या जातात. अशा मोठ्या प्रमाणात केलेल्या मायनिंग ॲक्टिव्हिटीमुळे एन्व्हायरमेंटचं डिग्रेडेशन होतं. नेक्स्ट पॉईंट आपण पाहूया एनर्जी फॉर्म्स, कन्व्हेन्शनल अँड नॉन कन्व्हेन्शनल. एनर्जी फॉर्म कॅन बी क्लासिफाईड इंटू द टू कॅटेगरीज. फर्स्ट आहे कन्व्हेन्शनल एनर्जी. कन्व्हेन्शनल एनर्जीला प्रायमरी एनर्जी सोर्स असं सुद्धा म्हणलं जातं. आता कन्व्हेन्शनल एनर्जी म्हणजे काय, दीज आर मेनली नॉन रिन्युएबल सोर्सेस ऑफ एनर्जी. कन्व्हेन्शनल एनर्जी सोर्सेस म्हणजे काय, त्याला आपण पारंपरिक ऊर्जा साधने म्हणतो. हे काय आहे तर दीज आर द मेनली नॉन रिन्युएबल सोर्सेस ऑफ एनर्जी. दीज सोर्सेस ऑफ एनर्जी आर इन अ लिमिटेड क्वांटिटी. आता कन्व्हेन्शनल एनर्जी आहे ते लिमिटेड क्वांटिटीमध्ये आहे. कंबशन ऑफ अ कन्व्हेन्शनल एनर्जी कॉजेस अ पोल्युशन. आता जेव्हा कन्व्हेन्शनल एनर्जी आपण वापरतो त्यामुळे काय होतं तर मोठ्या प्रमाणात पोल्युशन होतं. आता कन्व्हेन्शनल एनर्जीची एक्झाम्पल म्हणजेच काय, नॉन रिन्युएबल सोर्सेस ऑफ एनर्जी. याची उदाहरणे काय आहेत तर फॉसल फ्युएल आणि कोल, हे कन्व्हेन्शनल एनर्जीची एक्झाम्पल आहेत. आता सेकंड एनर्जी फॉर्म आहे तो आहे नॉन कन्व्हेन्शनल एनर्जी किंवा त्याला आपण सेकंडरी एनर्जी सोर्सेस आपण म्हणतो. नॉन कन्व्हेन्शनल एनर्जी म्हणजे अपारंपरिक ऊर्जा. आता अपारंपरिक ऊर्जा म्हणजेच काय तर रिन्युएबल सोर्सेस ऑफ एनर्जी. दीज सोर्सेस ऑफ एनर्जी आर इनएक्झॉस्टेबल. म्हणजेच काय, ही जी एनर्जी आहे ती नष्ट होऊ शकत नाही. अ कंबशन ऑफ नॉन कन्व्हेन्शनल एनर्जी
डू नॉट कॉज अ पोल्युशन. म्हणजेच काय, नॉन कन्व्हेन्शनल एनर्जी सोर्स वापरल्यामुळं तर पोल्युशन होत नाही. आता नॉन कन्व्हेन्शनल एनर्जी सोर्सेसची एक्झाम्पल आहेत सोलर एनर्जी, विंड एनर्जी, टायडल एनर्जी, जिओथर्मल एनर्जी. ही सर्व नॉन कन्व्हेन्शनल एनर्जीची एक्झाम्पल आहे. जिओथर्मल एनर्जी म्हणजे त्याला आपण भौष्णिक ऊर्जा असं सुद्धा म्हणतो. नेक्स्ट पॉईंट आपण पाहूया प्रेझेंट ग्लोबल एनर्जी यूज अँड फ्युचर डिमांड. आता फर्स्ट आपण पाहूया ग्लोबल एनर्जी यूज म्हणजे काय, जगामध्ये जी एनर्जी आहे त्याचा प्राथमिक वापर कसा केला जातो. आता या टेबलमध्ये आपल्याला पाहायला मिळेल जगामध्ये 1980 पासून 2012 पर्यंत जगामधले जे काही खंड आहेत त्यांनी केलेला ऊर्जेचा वापर. हे जे काही तुम्हाला आकडेवारी दिसते ती कशामध्ये आहे तर क्वाड्रिलियन इट इज अ युनिट दॅट इज युज्ड टू मेजर द एनर्जी. आता सुरुवातीला आपल्याला दिसतं 1980 मध्ये टोटल जगाचा ऊर्जेचा वापर हा 283 क्वाड्रिलियन होता. परंतु आता तुम्हाला पुढं पाहायला मिळेल 2012 मध्ये तो जगाचा वापर हा 549 क्वाड्रिलियन झालेला आहे. म्हणजे ऊर्जेचा जो वापर आहे तो हळूहळू वाढत चाललेला आहे. आता हा कशामुळे वाढत चाललेला आहे तर ड्यू टू रॅपिड इंडस्ट्रियलायझेशन, पॉप्युलेशन ग्रोथ यामुळं हा ऊर्जेचा अतिवापर झालेला आहे. आता जगामध्ये चायना ही सगळ्यात जास्त एनर्जी कन्झम्पशन करणारा देश आहे. 2015च्या एनर्जी कन्झम्पशन रिपोर्टनुसार चायनाचा एनर्जी कन्झम्पशन 119.62 क्वाड्रिलियन इतकं होतं की ते जगाच्या ऊर्जा वापराच्या 22.38% आहे. आता नेक्स्ट आपण पाहूया फ्युचर डिमांड ऑफ एनर्जी म्हणजे जगामध्ये असणारी भविष्यातील ऊर्जेची गरज. द US एनर्जी इन्फॉर्मेशन ॲडमिनिस्ट्रेशन्स लेटेस्ट इंटरनॅशनल एनर्जी आउटलुक्स प्रोजेक्ट्स दॅट world energy consumption will grow by 28% between the year 2015 to 2014. म्हणजेच काय, इंटरनॅशनल एनर्जी आउटलुक 2017 नुसार जगाला लागणारी जी ऊर्जेची गरज आहे त्यामध्ये 28% वाढ 2015 ते 2040 या दरम्यान होण्याची शक्यता आहे. मोस्ट ऑफ दिस ग्रोथ इज एक्सपेक्टेड टू कम फ्रॉम द कंट्रीज वेअर एनर्जी डिमांड इज ड्रिवन बाय स्ट्रॉंग इकॉनॉमिकल ग्रोथ पर्टिक्युलर इन एशिया. आता हा जो ग्राफ आहे या ग्राफमधून तुम्हाला फ्युचर डिमांड ऑफ एनर्जी फॉर द वर्ल्ड दिसून येईल. तुम्हाला पाहायला मिळेल की पेट्रोलियम आणि अदर लिक्विड जे काही एनर्जी रिसोर्सेस आहे त्यांची डिमांड ही वाढणार आहे. तसेच नॅचरल गॅस असेल, रिन्युएबल रिसोर्सेस, हे सगळे जे रिसोर्सेस आहेत त्यांची डिमांड फ्युचरमध्ये वाढणार आहे. आता नेक्स्ट आपण पाहूया एनर्जी कन्झर्वेशन म्हणजे ऊर्जेचे जतन. एनर्जी कन्झर्वेशन इज द डिसिजन अँड प्रॅक्टिस ऑफ युजिंग लेस एनर्जी. एनर्जी कन्झर्वेशन म्हणजे काय, ऊर्जेचा कमीत कमी वापर करणे. टर्निंग ऑफ द लाईट वेन यू लिव्ह द रूम, अनप्लगिंग अप्लायन्सेस वेन दे आर नॉट इन अ यूज अँड वॉकिंग इन्स्टेड ड्रायव्हिंग आर ऑल द एक्झाम्पल्स ऑफ एनर्जी कन्झर्वेशन. एनर्जी कन्झर्वेशन मध्ये आपण काय करू शकतो तर जेव्हा आपण घरामधून बाहेर पडू तेव्हा घरातला लाईट्स बंद करणे, जेव्हा एखादे विद्युत उपकरणे असतात त्यांचा आपण वापर करत नाही त्यावेळी ती बंद करणे, ही काही एनर्जी कन्झर्वेशनची एक्झाम्पल आहेत. द रेट ॲट विच द एनर्जी बिईंग प्रोड्युस्ड अँड कन्झ्युम्ड कॅन डॅमेज अवर वर्ल्ड इन मेनी वेज. We can reduce those impact by consuming the less energy. Methods of energy conservation पाहूया. फर्स्ट आहे इन्स्टॉल LED लाईट. LED लाईट मुळे काय होतं तर ऊर्जेचा कमी वापर होतो, त्यामुळे इलेक्ट्रिसिटीची बचत होण्यामध्ये मदत होते. नेक्स्ट आहे यूज मॅक्झिमम डे लाईट. यूज एनर्जी इफिशियंट अप्लायन्सेस, ड्राईव्ह लेस, वॉक मोअर अँड कारपुलिंग. म्हणजेच काय, आवश्यकता नसताना तुम्ही गाडी ड्राईव्ह करू नका किंवा त्यासाठी चालण्याचा वापर करा किंवा जे पब्लिक ट्रान्सपोर्टेशन आहे त्यांचा जास्तीत जास्त वापर करा. नेक्स्ट आपण पाहूया ओव्हर यूज ऑफ नॅचरल रिसोर्सेस अँड इट्स इम्पॅक्ट ऑन अ environment. The over exploitation of natural resources may leads to a maladjustment and environmental degradation. म्हणजे नॅचरल रिसोर्सेसचा आपण जेवढ्या मोठ्या प्रमाणात अतिवापर करू त्यामुळे काय होणार आहे तर एन्व्हायरमेंटचा ऱ्हास होणार आहे. Over exploitation of natural resources has been affecting life of both animal and plant. Impact on environment due to over exploitation of forest resources.
आता फॉरेस्ट रिसोर्सेसचा मोठ्या प्रमाणात वापर केल्यामुळं काय होतं तर इफेक्ट ऑन ॲटमॉस्फिअर. म्हणजेच काय, फॉरेस्ट रिसोर्सेसचा अतिवापर केल्यामुळं ग्लोबल वॉर्मिंग सारख्या दुष्परिणामांना आपणाला सामोरं जावं लागतं. सॉइल इरोजन म्हणजे जमिनीची धूप मोठ्या प्रमाणात होणं. इफेक्ट ऑन बायोडायव्हर्सिटी म्हणजे जैवविविधतेला धोका पोचणं. एक्सटिंक्शन ऑफ ट्रायबल पीपल अँड देअर कल्चर म्हणजेच काय, जंगलांचा ऱ्हास झाल्यामुळे जंगलामध्ये जी काही आदिवासी राहतात किंवा त्यांची संस्कृती ह्या दोघांचा ऱ्हास होणे. नेक्स्ट आपण बघूया इम्पॅक्ट ऑन एन्व्हायरमेंट ड्यू टू ओव्हर एक्सप्लॉटेशन ऑफ वॉटर रिसोर्सेस. वॉटर रिसोर्सेसचा अतिवापर केल्यामुळे काय होतं तर रिडक्शन इन अंडरग्राउंड वॉटर म्हणजे जमिनीखालचं जे काही पाणी आहे, भूभागात असणारं पाणी आहे, त्यामध्ये जलपातळी खाली जाणे. लॅक ऑफ फीड अँड ड्रिंकिंग वॉटर अन्नधान्याची कमतरता आणि पिण्यायोग्य पाण्याची कमतरता. लॉस ऑफ वाईल्ड लाईफ वन्य प्राण्यांचा ऱ्हास. हे सर्व ओव्हर एक्सप्लॉटेशन ऑफ वॉटर रिसोर्सेसमुळे होतं. इम्पॅक्ट ऑफ एन्व्हायरमेंट ड्यू टू ओव्हर एक्सप्लॉटेशन ऑफ मिनरल रिसोर्सेस. मिनरल रिसोर्सेसचा अतिवापर केल्यामुळे त्या एन्व्हायरमेंटवरती काय दुष्परिणाम होतो ते आपण पाहूया. इन्क्रीज्ड मायनिंग ॲक्टिव्हिटी कॉजेस इरोजन, फॉर्मेशन ऑफ सिंकहोल, लॉस ऑफ बायोडायव्हर्सिटी. आता मायनिंग ॲक्टिव्हिटी मोठ्या प्रमाणात झाल्यामुळं काय होतं तर जमिनीची धूप होते. सिंक होल म्हणजे मोठमोठे खड्डे होतात आणि ज्या ठिकाणी मायनिंग ॲक्टिव्हिटी झालेली आहे त्या ठिकाणची बायोडायव्हर्सिटी म्हणजे जैवविविधता नष्ट होते. कंटॅमिनेशन ऑफ सॉइल, ग्राउंड वॉटर अँड सरफेस वॉटर बाय केमिकल फ्रॉम अ मायनिंग प्रोसेस. मायनिंग करत असताना त्यामधून काही केमिकल्स बाहेर पडतात, त्यामुळं मायनिंगच्या एरियामध्ये असणारी जमीन किंवा ग्राउंड वॉटर किंवा सरफेस वॉटर हे काय होतं मोठ्या प्रमाणात प्रदूषित होतं. डिस्ट्रक्शन ऑफ इकोसिस्टीम अँड हॅबिटाट इन अ मायनिंग एरिया. मायनिंग एरियामध्ये राहत असणारे वनस्पती असतील, प्राणी असतील, यांचा अधिवास म्हणजे राहण्याची जागा नष्ट होते. मायनिंग प्रोड्युसेस नॉईज पोल्युशन अँड डस्ट पोल्युशन. मायनिंग ॲक्टिव्हिटीमुळे मोठ्या प्रमाणात नॉईज आणि डस्ट पोल्युशन होतं.